व्हेज भाजी असो किंवा नॉन व्हेज कोणताही पदार्थ खूप कमी वेळेत आणि चविष्ट बनवण्यासाठी आज मी तुम्हाला दाखवणार आहे टाइम सेव्ह करणारे असे हिरवे वाटण. नमस्ते सगळ्यांना, कनिष्काज किचन आणि व्लॉग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे वाटण जास्त दिवस टिकवण्यासाठी कसे स्टोअर करायचे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी लसणाच्या 3 गड्ड्या सोलून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच मूठभर असे कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी 3 हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत आणि त्यासोबतच मी इथे सुके खोबरे घेतलेले आहे. एक मोठी सुक्या खोबऱ्याची वाटी इथे मी बारीक कापून घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे 1 ते 1.5 इंच आलं घेतलेलं आहे आणि ते चवीपुरतं मी मीठ देखील घेतलेलं आहे आणि त्यासोबतच भरपूर सारी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. कोथिंबीरीचे देठ देखील मी यामध्ये घेतलेले आहेत. त्यामुळेच आपल्या वाटणाला खूप छान चव येते आणि आपली भाजी चविष्ट बनते. चला तर मग वाटण करायला घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा खोबऱ्याचे जे काप केलेले होते ते घेतलेले आहेत आणि त्यासोबतच मी इथे चवीपुरते मीठ देखील घेणार आहे. मिठामुळे खोबरे मस्त बारीक वाटले जाते. आता ह्याला मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. तुम्ही पाहू शकता आपले वाटण किती मस्त झाले आहे. खोबरे एकदम छान बारीक झालेले आहे. आता यामध्ये आपण बाकीचे जिन्नस ॲड करूया. सर्व्हिस करणारे असो किंवा गृहिणी असो कोणालाही या वाटणाचा खूप फायदा होईल असे हे आपले वाटण आहे. मच्छी फ्राय असो किंवा चिकनचा रस्सा असो किंवा कोणतेही कडधान्य असो, कोणत्याही व्हेज भाजीला देखील आपल्याला हे वाटण अवश्य लागते. हे वाटण जर आपल्या फ्रीजमध्ये तयार असेल तर आपलं हे जेवण अगदी कमी वेळेमध्ये फटाफट तयार होते. तुम्ही देखील ह्या पद्धतीने हे वाटण घरी नक्की बनवा. त्यामुळे तुमचे जेवण देखील एकदम फटाफट तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता मी इथे सर्व जिन्नस एक एक करून ह्यामध्ये टाकलेले आहेत आणि कोथिंबीर देखील मी अशा प्रकारे हाताने तोडून ह्यामध्ये टाकत आहे. तुम्ही चिरून देखील ह्यामध्ये टाकू शकता जेणेकरून वाटण हे एकदम बारीक वाटले जाईल. तुम्ही पाहिलेच असेल की मी ह्यामध्ये कढीपत्ता देखील ॲड केला आहे. कढीपत्ता हा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतो. त्याचे खूप आयुर्वेदिक असे फायदे आहेत. त्यामुळे मी हा कढीपत्ता आपल्या वाटणामध्ये ॲड केलेला आहे. चला तर इथे सर्व जिन्नस मी मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपले हिरवे वाटण तयार झालेले आहे. मस्त अशी बारीक पेस्ट याची झालेली आहे आणि आता आपण हे कोणत्याही भाजीमध्ये घातले तर आपल्या भाजीची चव एकदम अप्रतिम अशी होते आणि दुप्पट वाढते. त्यामुळे तुम्ही हे वाटण अशाच पद्धतीने घरी नक्की ट्राय करा आणि कोणत्याही कडधान्यामध्ये किंवा कोणत्याही व्हेज किंवा नॉनव्हेज पदार्थामध्ये तुम्ही हे वाटण नक्की वापरून बघा. म्हणजेच तुमचा देखील पदार्थ खूप कमी वेळेमध्ये चविष्ट असा तयार होईल. चला तर मग हा स्टोअर कसा करायचा ते देखील मी तुम्हाला सांगते. इथे मी एक एअर टाईट प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपले सर्व वाटण काढून घेत आहे. जर ह्या पद्धतीने आपण हे वाटण स्टोअर केले तर आपण हे 1 ते 1.5 महिना आरामात वापरू शकतो. आता ह्याला मी व्यवस्थित सर्व काढून घेत आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित टॅप करून घ्यायचे आहे जेणेकरून हे व्यवस्थित खाली सर्व सेट होईल. तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित सेट झालेलं आहे खाली आणि कलर देखील किती छान दिसत आहे आपल्या या वाटणाचा. आता आपण ह्याला अशा प्रकारे सुरीने काप करून घेऊयात जेणेकरून आपल्याला जेव्हा भाजी बनवायची असेल तेव्हा आपण कमी जास्त न वापरता परफेक्ट आपण एक साईडचा एक भाग घेऊन आपण भाजी बनवू शकतो. इथे मी अशा प्रकारे ह्याचे चौकोनी भाग करून घेतलेले आहेत आणि जेव्हा आपल्याला भाजी बनवायची असेल तेव्हा आपण एक साईडचा एक भाग घेऊन परफेक्ट प्रमाणामध्ये आपण हे वाटण वापरू शकतो. इथे तुम्हाला हे वाटण पातळ दिसत असेल पण आपण हे जेव्हा फ्रीजमध्ये स्टोअर करणार तेव्हा ते एकदम घट्ट तयार होणार आहे. आता ह्याला आपल्याला झाकण लावून फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे जेणेकरून हे वाटण भरपूर दिवस टिकेल. आणि जेव्हा पण आपल्याला एखादी भाजी बनवायची असेल तेव्हा आपल्याला ह्यातील 1 चमचा वाटण भाजी बनवायच्या अर्धा तास आधी काढून ठेवायचे आहे जेणेकरून ते नॉर्मल झाल्यावरती आपण आपल्या भाजीला वापरू शकतो. चला तर मग तुम्हाला आपली आजची टाइम सेव्ह करणारे हिरवे वाटणची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबतच आपल्या कनिष्काज किचन आणि व्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या. बाय बाय.